नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे देवगडमधला चौथा दिवस. आज खूप वेगळा दिवस असणार आहे. आता आम्ही उठलोय, फ्रेश झालोय आणि चाललोय मटण आणायला, कारण आज आम्ही चुलीवरचं मटण बनवणार आहोत. आणि त्यानंतर काय काय करणार आहोत यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी हा झाडावरचा पडलेला कापतोय. चूल साफ करून झालेली आहे. हळदी कुंकू नव्हतं, ज्योतिबाचं कुंकू लावलं आणि आता आपण चूल पेटवायला घेऊया. खरं तर चुलीवरचं मटण बराच वेळा खाल्लं होतं, पण स्वतः कधी चूल पेटवून चुलीवरचं मटण खाल्लं नव्हतं. तर आज आम्ही ते देखील करून बघणार आहोत. गणपती बाप्पा.
माती लावून घेत असणार ना जास्त जवळ पोचवा आणि जसे ती लाकडं येत असणार तसे हळूहळू पुढे टाकले. अच्छा हा संपत आलं. आता घातलं एक घातलं ना कारण ते संपत तुम्ही टाक नाही घातलं ती कडे. आता हे मटण झालं समजा ती कढई अशी उलटी टाकून त्याच्यावर त्याचे जाड चपात्या टाकतात भाजल्या जातील ते माहित नाही. एक्सपेरिमेंट एक चपात्या करच तू एखादं बघ असं होऊ शकते का एखादी कढई टाकू उलटी. चला आता मग मटण तयार आहे. गरम गरम चपाती केली आहे. मटणाबरोबर खरं तर भाकरी खातात पण आज चपाती बनवली आणि भात केलाय. जेवणाआधी आपण या लोकांकडनं टेस्ट करून घेऊ आणि विचारू मटण कसं झालंय. या जेवायला सोलकढी, तर्रीवाला मटण, कांदा लिंबू आणि चपाती. एक नंबर. आता खा कोणीतरी सांगा. रस पिऊन दाखवा तुला कसा आहे. रस पी. चमचा दिलाय ना तुला. सांग कसं झालं. एक नंबर तांबडा. सावरी सावरी कलर कसा आलाय. एक नंबर. अर्चित चांगली लागते. चला आता आम्ही बसतो जेवायला.